Heredity and evolution, and the first point is heredity and hereditary changes. You know that heredity is transfer of biological character from one generation to another via genes. आता हेरिडिटीला जर डिफाईन करायचं असेल तर हेरिडिटी काय आहे, तर जे जीन्स आहेत हे जीन्स एका जनरेशनकडून अनदर जनरेशनकडे ट्रान्सफर होणे. ओके, सो ट्रान्सफर ऑफ biological character from one generation to another generation via genes. It is known as the heredity. चुकून Gregor John Mendel is pioneer of the modern genetics. आता मॉडर्न जेनेटिक्स ही जी सायन्सची ब्रँच आहे तर याचा जो पाया रचला ते शास्त्रज्ञ आहेत ग्रेजॉर जॉन मेंडल. सो मेंडल इज द पिओनियर ऑफ द मॉडर्न जेनेटिक्स. It took a long time to understand the conclusion of his research about heredity. आता मेंडलच्या संदर्भात एक लक्षात ठेवायचं की मेंडलचे जे कॉन्क्लुजन होते ते अदर सायंटिस्टला समजण्यासाठी बराच कालावधी लागलेला आहे. In 1901, the reason behind the sudden changes were understood due to the mutational theory of Hugo de Varese. आता जे सडन चेंजेस येतात ऑर्गॅनिझममध्ये तर हे म्युटेशनमुळे होतात आणि ही जी म्युटेशनल थिअरी आहे हे मांडणारे जे सायंटिस्ट आहे त्यांचं नाव आहे ह्युगो डी व्हेरीज. Meanwhile, in 1902, Walter Sutton observed the pair chromosome in the cell of grasshopper. Until then, it was not known to anyone. आता 1902 मध्ये एक सायंटिस्ट आहे ज्यांचं नाव आहे वॉल्टर स्युटोन. त्यांनी ग्रासोफर्सच्या पेशींमध्ये पेड क्रोमोझोमला ऑब्झर्वेशन केलं. सो क्रोमोझोमचं फर्स्ट टाइम ऑब्झर्वेशन करणारे कोण आहे, वॉल्टर स्युटोन. Research start in the direction of finding the nature of genetic material when it was proved that genes are carried via chromosomes. आता रिसर्च जे आहे हे जेनेटिक मटेरियलचं स्वरूप कसं आहे ते या दिशेने सुरू झालं आणि नंतर प्रयोगानं हे सिद्ध झालं की जे जीन्स आहेत तर हे जीन्स कॅरी होतात कशाच्या साहाय्यानं, क्रोमोझोम. म्हणजे एका जनरेशनकडून दुसऱ्या जनरेशनकडे जे जीन्स आहे हे क्रोमोझोमच्या थ्रू ट्रान्सफर होत असतात. Through which 1944 trio of scientists Oswald Avery, McLean McCarthy, okay, and Colin MacLeod proved that except viruses, all organism have DNA as genetic material. आता 3 सायंटिस्ट ट्रायो म्हणजे 3 जणांचा गट आहे 1944 मध्ये. ते आहेत एव्हरी, मॅककार्टी अँड मॅकलॉइड. तर एव्हरी, मॅककार्टी अँड मॅकलॉइड हे 3 शास्त्रज्ञांनी सिद्ध केलं की व्हायरसेस वगळता, म्हणजे व्हायरसेसमध्ये RNA हा जेनेटिक मटेरियल असतो, पण व्हायरसेस वगळता जे सर्व लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे त्यामधला जेनेटिक मटेरियल कोण आहे, DNA. दॅट इज डीऑक्सीरायबोन्यूक्लिक ॲसिड. आता न्यूक्लिक ॲसिडचे 2 प्रकार आहेत, DNA आणि RNA. In 1961, the French genetics Francois Jacob and Jacques Monod proposed a model for process of protein synthesis with the help of DNA in bacterial cells. आता 1961 मध्ये जेकब अँड मोनोड हे जे 2 शास्त्रज्ञ आहे यांनी प्रोटीन सिंथेसाइज जे आहेत तर ही प्रोसेस प्रपोज केली आणि हे प्रोटीन सिंथेसाइज जी प्रोसेस आहे ही बॅक्टेरियल सेलमध्ये होते कशाच्या साहाय्यानं, DNAच्या साहाय्यानं. It helped to uncover the genetic code hidden in DNA. आता हे जे प्रोटीन सिंथेसाइज आहे तर याच्यामुळे काय होतं की DNAच्या आतमध्ये जेनेटिक कोड्स असतात. आता जेनेटिक्स कोड काय आहे, हे 64 प्रकारचे जेनेटिक कोड्स असतात. हे पुढे आपण स्टडी करणार आहोत.
तर हे जेनेटिक कोड्स आहेत डी एन एमध्ये लपलेले, तर याचा अभ्यास करण्यासाठी हे जी डिस्कवरी जेकब अँड मोनननं केली ती महत्त्वाची आहे. Thereby, the technique of recombinant DNA technology emerged, which has vast scope in the field of genetic engineering. आणि यामुळं जेनेटिक इंजिनिअरिंगमधली एक नवीन शाखा आपल्याला कळाली आणि ती शाखा म्हणजे RDNA टेक्नॉलॉजी. आता R मीन्स रिकॉम्बिनंट, सो तुम्ही याला RDNA सुद्धा म्हणू शकता आणि लॉंग फॉर्म जर घेतला आपण तर रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी. The science of heredity is used of diagnosis, treatment and prevention of hereditary disorders, production of hybrid varieties of animals and plants are in industrial process in which microbes are used. आता हे जे हेरिडिटी सायन्स आहे तर याचा वापर कुठं कुठं होतो, तर डायग्नोसिस म्हणजे निदान, ट्रीटमेंट म्हणजे उपचार आणि प्रिव्हेन्शन म्हणजे बचाव. जे की हेरिडिटी डिसऑर्डर म्हणजे काय, आजार, जे डिसीज आहे अनुवंशिक रोग, तर ते डायग्नोज करण्यासाठी, त्यांचे ट्रीटमेंट करण्यासाठी आणि त्यांच्यापासून बचाव करण्यासाठी RDNA टेक्नॉलॉजी जी आहे किंवा हेरिडिटी जे सायन्स आहे विज्ञान हे कामाचं आहे. त्यानंतर जे ॲनिमल्स आणि प्लांट्स आहेत तर यांचे आपण हायब्रिड व्हरायटीज तयार करतो. आता हायब्रिडायझेशन काय हे आपण पुढे शिकणार आहोत. तर सध्या लक्षात ठेवायचं ॲनिमल आणि प्लांट्स यांचे हायब्रिड प्रोडक्शनसाठी सुद्धा हेरिडिटी सायन्स कामी येतं. आणि काही इंडस्ट्रियल प्रोसेस की ज्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम, आता मायक्रो ऑर्गॅनिझमलाच मायक्रोज म्हणायचं, सूक्ष्मजीव, तर त्यांचासुद्धा अभ्यास हेरिडिटीमध्ये केला जातो. त्यानंतर आता आपण 3 प्रकारच्या प्रोसेस बघणार आहोत, ज्यामध्ये पहिली आहे ट्रान्सक्रिप्शन, अनदर इज ट्रान्सलेशन अँड लास्ट वन इज द ट्रान्सलोकेशन. So let's start. With the help of RNA, the genes present in the form of DNA participate in the functioning of cells and thereby control the structure and functioning of the body. आता आपल्या बॉडीचं स्ट्रक्चर आणि फंक्शन हे जे आहे हे कंट्रोल करणारे असतात जीन्स. आता हे जीन्स काय करतात, ॲक्च्युअल हे जीन्स प्रेझेंट असतात DNA आणि मदत कोणाची घेतात, RNAची. सो DNA मध्ये प्रेझेंट असणारे जे जीन्स आहे हे RNAच्या साहाय्यानं सेलच्या फंक्शनिंग म्हणजे सेलचे जे कार्य असतात त्यामध्ये भाग घेतात. आणि याचा अर्थ काय झाला की आपल्या शरीराचं जे स्ट्रक्चर आहे, रचना, फंक्शन आहे, जे कार्य, हे सर्व मेंटेन करण्याचं काम हे जीन्स करत असतात. Information about protein synthesis is stored in DNA and synthesis of appropriate protein as per requirement is necessary for body. आता इथं आवर्जून लक्षात ठेवायचं की जी प्रोटीन सिंथसाइज आहे याची इन्फॉर्मेशन कुठं स्टोअर असते, DNA. इट इज स्टोर्ड इन द DNA. आणि बॉडीला जशी आवश्यकता असेल, ज्या प्रोटीनची आवश्यकता असेल त्या प्रोटीनचं सिंथसाइज करणं हे जे आहे हे जीन्स थ्रू होत असतं या ठिकाणी. These proteins are synthesized by DNA through RNA. म्हणून It's called as central dogma. सेंट्रल डोग्मा. सो सेंट्रल डोग्माला जर डिफाईन करायचं असेल तर जेवढे काही आपल्या बॉडीला ॲप्रोप्रिएट प्रोटीन्स लागतात हे प्रोटीन्स DNAच्या साहाय्यानं सिंथसाइज करणे कशाच्या थ्रू, RNA, दॅट इज नोन ॲज द सेंट्रल डोग्मा. सो आपण सिम्पली डिफाईन करू, द प्रोटीन्स विच आर द सिंथेसिस ऑफ प्रोटीन बाय DNA थ्रू RNA, दॅट इज नोन ॲज द सेंट्रल डोग्मा. mRNA is produced as per the sequence of nucleotide on DNA. आता mRNA अर्थातच मॅसेंजर RNA. RNAचे 3 टाईप आहेत. पहिला आहे mRNA, दुसरा आहे rRNA, तिसरा आहे tRNA. M मॅसेंजर RNA, tRNA ट्रान्सफर RNA आणि rRNA रायबोसोमल RNA. पैकी जे mRNA आहेत तर हे जे प्रोड्यूस होतात हे होतात DNAवर कोणत्या प्रकारची न्यूक्लिओटाईडची सिक्वेन्स आहे, कारण DNAला कॉम्प्लिमेंटरी काय असतात, mRNA असतात. सो DNAवरची जी न्यूक्लिओटाईडची सिक्वेन्स असेल ती डिसाईड करते की mRNA कोणत्या पद्धतीचा प्रोड्यूस होईल. Only one of the 2 strands of DNA is used in this process. आता DNA हे डबल स्टँडर्ड असतात, 2 स्टँड असतात, पण
प्रोटीन सिंथेसाइज प्रोसेसमध्ये DNA ची फक्त एकच स्ट्रँड वापरली जाते. ओके, लक्षात ठेवायचं DNA हे डबल स्टँडर्ड असतात. RNA सिंगल स्टँडर्ड आहे, DNA हे डबल स्टँडर्ड आहे, पण DNA मधली सुद्धा एकच स्टँड वापरली जाते. हे तर अजून लक्षात ठेवायचं. The sequence of nucleotide in mRNA being produced is always complementary to the DNA strand used for synthesis. आता पुढे आपण बघणार आहोत की mRNAची जी न्यूक्लिओटाइडची सिक्वेन्स आहेत. आता न्यूक्लिओटाइड किती प्रकारचे असतात? 5 प्रकारचे. ॲडेनाइन, थायमिन, सायटोसाइन, ग्वानाइन आणि थायमिन पैकी 4 कोणामध्ये प्रेझेंट आहेत? RNA आणि 4 DNA मध्ये प्रेझेंट आहेत. तर लक्षात ठेवायचं, ॲडेनाइन, सायटोसिन आणि ग्वानाइन हे प्रत्येकामध्ये प्रेझेंट आहे. फक्त थायमिन हा सायटोसिनला काय करतो? रिप्लेस करतो. थायमिन हा युरेसिलला रिप्लेस करतो. म्हणजे थायमिन हा DNA मध्ये प्रेझेंट आहे आणि युरेसिल हा RNA मध्ये प्रेझेंट आहे. ओके, सो आपण एक इंट्रोडक्शन घेतलं की mRNA मध्ये जे न्यूक्लिओटाइडची सिक्वेन्स आहे ही कशाच्या कॉम्प्लिमेंटरी आहे? DNAच्या. म्हणजे DNA मध्ये जर ॲडेनाइन असेल तर mRNA मध्ये काय असेल? थायमिन. कारण ॲडेनाइनचा कॉम्प्लिमेंटरी कोण आहे? थायमिन आहे. सॉरी, युरेसिल. हां, तो प्रेझेंट आहे त्या ठिकाणी. ओके, लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे, पुढे आपण बघणारच आहोत. Beside there is uracil in RNA instead of thymine of DNA. ओके, राईट. तर आता ॲडेनाइन जो आहे तो जर DNA मध्ये असेल तर थायमिन हा RNA मध्ये नसेल, त्याची जागा कोण घेईल? युरेसिल. सो एकच डिफरन्स आहे की RNA मध्ये युरेसिल न्यूक्लिओटाइड असतो आणि DNA मध्ये थायमिन. This process of RNA synthesis is called as transcription. सो बरोबर लक्षात घे की DNAच्या एका स्ट्रँडवर आपण कोणाचं फॉर्मेशन करायलो? RNAचं फॉर्मेशन करलो. म्हणजे RNA सिंथेसाइज तयार करलो. सिंथेसाइज म्हणजे काय? तयार करणे. सो RNA सिंथेसाइज होणे दॅट इज नोन एज द ट्रान्सक्रिप्शन. आता या फिगरमध्ये जर पाहिलं आपण तर ही ट्रान्सक्रिप्शनची प्रोसेस दाखवलेली आहे. आता यामध्ये RNA पॉलिमराइज हा एन्झाईम एक ज्याच्या मदतीनं आपल्याला फॉर्मेशन करायचं आहे RNAचं, आणि हे RNAचे न्यूक्लिओटाइड्स दाखवले आहेत की जे की आता हे DNA बघ डबल स्टँडर्ड आहे. आता यामध्ये वरची जी स्ट्रँड आहे त्याच्यावर RNAचं फॉर्मेशन व्हायला का? नाही, फक्त खालची जी स्ट्रँड आहे फिगरमध्ये. ओके, तर ही जी खालची स्टँड आहे तिथंच फक्त न्यूक्लिओटाइड राहिले आणि कॉम्प्लिमेंटरी आहे. म्हणजे DNAवर जेव्हा थायमिन होता तेव्हा तिथं कोणाला? ॲडेनाइन. DNAवर जेव्हा ॲडेनाइन होता तेव्हा RNAमध्ये कोणाला? युरेसिल. कारण तिथं थायमिनच्या ऐवजी युरेसिल असेल. अशा पद्धतीची रचना आहे. ओके, The mRNA formed in nucleus come in cytoplasm. आता मॅसेंजर RNA आपण जे ट्रान्सक्रिप्शनमध्ये फॉर्मेशन केलं होतं तर तो ॲक्च्युअल कुठे तयार झाला होता? पेशीच्या न्यूक्लियस भागामध्ये. तो आता न्यूक्लियसच्या बाहेर येतो. म्हणजे mRNA कुठं आला आता? सायटोप्लाझममध्ये. It brings in the code message from DNA. आता mRNAमध्ये मॅसेंजर RNA अर्थात त्याच्यामध्ये कोडेड मेसेज प्रेझेंट आहे आणि हा कोडेड मेसेज कोणाकडून आला? त्याच्यामध्ये DNA. The message contain the code for amino acid. आता जो मेसेज ॲक्च्युअल DNA कडून आलेला आहे mRNAमध्ये तर ते कोड अर्थातच हे कशा संदर्भात आहे? अमायनो ॲसिड. लक्षात घे, अमायनो ॲसिड म्हणजे काय? आपण आधी प्रोसेस पाहिली प्रोटीन सिंथेसाइज. तर DNAच्या स्टँडवर mRNAचं फॉर्मेशन होतं आणि फर्दर आपल्याला अजून एक प्रोसेस पाहिजे आहे की ज्यामध्ये प्रोटीन जे आहेत हे tRNA जे असतात ना तर ॲक्च्युअली डिफरंट टाईपचे प्रोटीन घेऊन असतात आणि प्रोटीनची पॉलीपेप्टाइड चेन होणे त्याला आपण काय म्हणतो? तर जे tRNA असतात ना हे डिफरंट टाईपचे अमायनो ॲसिड घेऊन येतात आणि अमायनो ॲसिड हे एकावर एक अटॅच होऊन त्याची पॉलीपेप्टाइड चेन होते, त्यालाच म्हणायचं प्रोटीन. अँड दॅट इज नोन ॲज द प्रोटीन सिंथेसाइज. पुढे आपण पाहू. The code for each amino acid consists of 3 nucleotides. म्हणजे प्रत्येक अमायनो ॲसिड जो आहे ना त्याच्यामध्ये एक कोड आहे आणि याच्यामध्ये किती न्यूक्लिओटाइड प्रेझेंट आहेत? आणि 3 न्यूक्लिओटाइड प्रेझेंट असल्यामुळं त्याला काय म्हणायचं? ट्रिपलेट कोडॉन. ओके. Dr. Har Govind Khurana, a scientist of Indian origin, has made an important contribution in discovery of triplet codon for 20 amino acid. आता मगाशी मी म्हणलो तो 64 टाईपचे कोडॉन्स असतात, परंतु
64 प्रकारचे कोडोन्स जरी असतील, आता कोडोन्स आणि अँटीकोडोन्स, कोडोन्स ही mRNAची आयडेंटिटी आहे आणि अँटीकोडोन्स हे कोण कॅरी करतात, tRNA. पुढे बघणार आहोत आपण. पण लक्षात ठेवायचं की हरगोविंद खुराना जे आहेत तर त्यांचं एक कॉन्ट्रीब्युशन आहे ट्रिपलेट कोडॉन संदर्भात. आणि हे ट्रिपलेट कोडॉन्स किती अमायनो ॲसिडला बिलॉंग करतात, 20 टाईपचे अमायनो ॲसिड्स आहेत. For his work, he has been awarded with the Nobel Prize in 1968, along with 2 other scientists. म्हणजे 2 शास्त्रज्ञांसोबत म्हणजे 3 जणांना एकूण हा नोबेल पुरस्कार 1968 मिळाला. त्यामध्ये हरगोविंद खुराना हे सुद्धा इंडियन सायंटिस्टचा समावेश आहे. Each mRNA is made up of thousands of triplet codons. आता प्रत्येक mRNA जो आहे तर त्याच्यामध्ये थाउजंड्स ऑफ ट्रिपलेट कोडॉन्स प्रेझेंट असतात आणि त्याचा mRNA तयार होतो. As per the message on mRNA, amino acid are supplied by the tRNA. आता एक लक्षात ठेवायचं, mRNAचा जो मेसेज आहे ते ठरवतात की tRNA कोणत्या प्रकारचा अमायनो ॲसिड प्रोव्हाइड करणार आहे. आता या आकृतीमध्ये जर पाहिलं आपण तर आपल्याला mRNAची स्टँड दिसेल. आता mRNAमध्ये काय प्रेझेंट असतात, कोडॉन्स आणि त्यांचे कॉम्प्लिमेंटरी अँटीकोडॉन हे कुठं प्रेझेंट असतात, tRNA. आता tRNAमध्ये इथं जर पाहिलं आपण तर हे कोडॉन्स अँटीकोडॉन घेऊन आला. जसं की आता कोडॉन कोण होता, AAA, तर त्याच्या कॉम्प्लिमेंटरी अँटीकोडॉन काय आला, UUU, म्हणजे युरॅसिलचे 3 न्यूक्लियोटाइड्स. आता एक लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा हे जे प्रोटीनची बाइंडिंग आहे हे बाइंडिंग कोण करायला, रायबोझोम. याची पण 2 टाईप आहे, 70S आणि 80S. आता हे आपण पुढं बघणार आहोत. आता सध्या लक्षात घे की tRNA जे आहे हे काय कॅरी करतात, अमायनो ॲसिड तयार करतात. आता अमायनो ॲसिड कॅरी करतात. आता एक लक्षात ठेवायचं, हे जेव्हा इथं प्लेस झाले, जसं ॲडेनाईनला युरॅसिल आला, युरॅसिलला ॲडेनाईन आला, तर हे प्रोसेस चालवत असताना हे जे tRNA हे निघून जातात. मात्र जाताना ॲक्च्युअल इथं काय होतं की एकतर फॉर्मेशन व्हायला या ठिकाणी स्टँड कंप्लीट व्हायली आणि अनदर म्हणजे प्रोटीन सिंथसाइज आहे. ओके, आता हे कसं होतं पुढं पाहू आपण. For this purpose, tRNA has anticodon having complementary sequence to the codon on mRNA. It's called as translation. द ट्रान्सलेशन म्हणजे काय मग की mRNAच्या स्टँडवर जे कोडॉन प्रेझेंट आहे त्यांच्या कॉम्प्लिमेंटरी अँटीकोडॉन हे कोण कॅरी करायले, tRNA. आणि सो that is known as the translation. The amino acid brought in by tRNA are bonded together by peptide bond with the help of rRNA. आता rRNA अर्थातच रायबोझोमल RNA जो की बाइंडिंग साईट आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला की जे अमायनो ॲसिड tRNA घेऊन आलेले आहेत तर त्या अमायनो ॲसिड्सला बॉन्डेड करून त्याची पॉलिपेप्टाइड चेन तयार करायची असेल तर त्याचे पेप्टाइड बॉन्ड्स तयार होणे आवश्यक आहे. म्हणजे एक अमायनो ॲसिड दुसऱ्या अमायनो ॲसिडला काय होणार, अटॅच होणार आणि त्यांची लॉंगेस्ट चेन तयार होणार, ज्याला आपण प्रोटीन म्हणतो. तर हे जे अमायनो ॲसिड्स आहेत कॅरी कोणी केले, tRNA. ते कशाच्या कॉम्प्लिमेंटरी आहे, mRNAच्या कोडॉनच्या. पण त्यांना बाइंडिंग करणारा कोण आहे, rRNA, दॅट इज रायबोझोमल RNA. तर अमायनो ॲसिडमध्ये जे अटॅच व्हायले एकमेकाला बॉन्डेड व्हायले तर ते कोणते बॉन्ड्स आहेत, पेप्टाइड बॉन्ड्स. During this process, the ribosome keeps on moving from one end of mRNA to other end by the distance of one triplet codon. आता ही जी प्रोसेस आहे तर रायबोझोम हा मूव्ह व्हायला कशावर, मेसेंजर RNAवर. आता मेसेंजर RNAच्या एका टोकाकडून अनदर एंडकडे तो मूव्ह होईल आणि हे मूव्ह होत असताना प्रत्येक वेळेस जे डिस्टन्स तो ट्रॅव्हल करेल तो किती असेल, 1 ट्रिपलेट कोडॉन. आता 1 ट्रिपलेट कोडॉन का, कारण tRNAसुद्धा ट्रिपलेट आहेत. म्हणजे जेव्हा हे कॉम्प्लिमेंटरी न्यूक्लियोटाइड्स येले तेव्हा एका वेळेस एक जण यायला का, नाही 3 आहे. म्हणून ते 3-3च्या स्टेपनं पुढं चाललं ते. बिकॉज ऑफ कोडॉन हे कसे आहेत, ट्रिपलेट आहेत, 3 न्यूक्लियोटाइडचे बनलेले. आणि यालाच काय म्हणायचं, ट्रान्सलोकेशन. Such many chains come together to form complex protein. म्हणजे आता पेप्टाइड बॉन्डना आपण अमायनो ॲसिडला जोडायलो आणि असे अमायनो ॲसिडची लॉंगेस्ट चेन तयार होणे त्यालाच आपण कॉम्प्लेक्स प्रोटीन म्हणायचं. ओके,
These protein control various functions in the body of living organism and their appearance too. आता प्रोटीन्स जे आहेत ना हे आपल्या बॉडीमध्ये सर्व प्रकारचे फंक्शन पण कॅरी करतात आणि ॲपिअरन्स म्हणजे त्यांचं वास्तव्यसुद्धा आपल्या बॉडीमध्ये कंटिन्युअसली असतं. Living organism can produce new individual like themselves due to genes only, and some of those genes are transmitted to the next generation without any changes. आता लिव्हिंग ऑर्गॅनिझम प्रत्येक सजीव स्वतःसारखा दुसरा सजीव तयार करतो आणि याचं रिझन आहे फक्त जीन्स. आणि हे जीन्स आहेत की जे एका जनरेशनकडून दुसऱ्या जनरेशनकडे काय होतात ट्रान्समिट होतात. आणि हे ट्रान्समिट होत असताना त्या जीन्समध्ये कुठलाही चेंज येत नाही विदाऊट एनी चेंजेस. Due to this, some of the character of parents are transmitted to their offspring. आता याच रिझनमुळं आपण काय म्हणलं की जीन्समध्ये चेंजेस येत नाही म्हणून पॅरेंटचे जे काही फीचर्स आहेत कॅरेक्टर्स हे कोणामध्ये दिसतील ऑफस्प्रिंगमध्ये. परंतु हुबेहूब पॅरेंटसारखे आहेत का म्हणजे इथं लक्षात ठेवायचं हे असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये शक्य आहे. पण सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये 2 असतात पॅरेंट एक मेल आणि एक फिमेल. त्याच्यामुळे दोन्हीचे कॅरेक्टर कंबाईन होतात म्हणून काही कॅरेक्टर हे आईचे आणि काही वडिलांचे या पद्धतीने लक्षात ठेवा. सो पॅरेंटचे कॅरेक्टर ऑफस्प्रिंगमध्ये ट्रान्सफर होणे दॅट इज हे पूर्ण कशा थ्रू चालतं जीन्स. कारण जीन्स जेव्हा ट्रान्सफर होतात तेव्हा त्यामध्ये कुठलाही चेंज येत नाही. However, sometimes sudden changes occur in those genes. आणि जीन्समध्ये जर कधी एखाद्या वेळेस सडन चेंज पण येतो ज्याला आपण म्युटेशन म्हणतो. ही म्युटेशनल थेरी कोणी मांडली ह्युगो डी व्हेरिस. Sometime any nucleotide of the genes change its position that cause a minor change which is nothing but the mutation. आता सडन चेंजला आपण म्युटेशन म्हणलो. म्युटेशनमध्ये होतं काय तर म्युटेशनमध्ये पूर्ण जीन्स बदलत नाही. फक्त काय होतं माहिती आहे का एनी न्यूक्लियोटाईड चेंजेस इट्स पोझिशन म्हणजे न्यूक्लियोटाईड जे आहे ना त्याचं सबस्टिट्यूशन होणे किंवा त्याची जागा बदलणे. न्यूक्लियोटाईड्स हे स्वतःची जागा बदलतात आणि त्याच्यामुळे जीन्सचा ॲपिअरन्स बदलतो. जीन्समध्ये सडन चेंजेस दॅट इज नोन ॲज द म्युटेशन. Sometimes mutations may be minor, but sometimes may be considered considerable. Example. Mutation may cause the genetic disorder like sickle cell anemia. आता काही म्युटेशन हे छोटे असतात काही कन्सिडरेबल असतात म्हणजे दिसून येतात. जसं की सिकल सेल ॲनिमिया जे आहे ना हा एक जेनेटिक डिसऑर्डर आहे. आता हा सिकल सेल ॲनिमिया पुढं आपण डिटेल्समध्ये बघणार आहोत की ॲक्च्युअल यामध्ये काय होतं की जे जीन्स आहेत ना त्यांची पोझिशन चेंज होते आणि जीन्सची पोझिशन चेंज झाली दॅट इज नोन ॲज द म्युटेशन. सो म्युटेशनल प्रकारचा जेनेटिक डिसऑर्डर आहे कोण सिकल सेल ॲनिमिया. सो टुमॉरो वी विल डिस्कस अबाउट इव्होल्युशन.